आता पुढचं जे बघू आपण याच्यानंतरचा काही मी इम्पॉर्टंट पॉईंट्स देणार आहोत तुम्हाला. आणि एक मिनिट, समजा आता आपल्याला सेक्शन पार्ट 2 सिलेबसमध्ये आपले जे टोटल 16 चॅप्टर आहेत, तर आपण वेव्ह ऑप्टिक्सपासून सुरुवात करू. वेव्ह ऑप्टिक्स हा जो लेसन आहे हा बघा टोटल जवळजवळ 6 ते 7 मार्काचा लेसन आहे. याच्यामध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन्स मी सांगणार आहे तुम्हाला आणि हाऊ टू राईट. आता स्टेट हायजीन्स प्रिन्सिपल समजा 1 मार्काला किंवा 2 मार्काला आला तर स्टेटमेंट तुम्हाला पुस्तकातला आहे, ॲज इट इज लिहिणं आहे की एव्हरी पॉईंट ऑन द युअर फ्रंट रिसिव्ज लाईट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट अँड इमिट्स सेकंडरी वेव्ज. द इन्व्हॉल्प of all secondary waves drawn at any later instant gives the new wavefront at that. हे तुम्हाला लिहिणं फार गरजेचं आहे आणि दिस इज द इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर असा हा जो क्वेश्चन आहे, समजा प्रश्न कधी कधी असे विचारला जातो बोर्डमध्ये की ड्रॉ अवेलेबल डायग्राम ऑफ रिफ्लेक्शन ऑफ लाईट. तर आपल्याला ही अशी फिगर काढणे, बुक्समध्ये थोडी वेगळी दिलेली आहे. आणि बघा ही सिस्टमॅटिक आहे. इन्सिडेंट रे PQ हा दिस इज द इन्सिडेंट रे PAQC, नंतर AS आणि CT हा झाला रिफ्लेक्टेड रे. इथं आपल्याला नॉर्मल दाखवणं आहे. त्याच्यानंतर AB हा दाखवणं आहे. हा टोटल 90 अँगल, 90 मायनस आहे, दिस इज द अँगल ऑफ इन्सिडेंट, दिस इज द 90 मायनस R, दिस इज द अँगल ऑफ रिफ्लेक्शन. ही आपल्याला ही फिगर काढणं आहे. ह्या फिगरमध्ये बघा हे जे मी दाखवलेलं आहे असं हे फार गरजेचं आहे हे दाखवलेलं. कारण की जर तुम्ही चुकून हे प्लेन दाखवलं तर ह्या फिगरला मार्क पडत नाही. चुकून ह्या फिगरमध्ये ह्या 2 ॲरो जरी तुम्ही नाही दाखवल्या, कोणता इन्सिडेंट आहे कोणता रिफ्लेक्टेड आहे, तरी विल बी गेट 0 मार्क्स. त्याच्यामुळं बघा ही फिगर आपल्याला पाठ करताना ही आपण स्वतः प्रॅक्टिस करायची, त्याच्या हा फिगर येऊन जाते. त्यानंतर पुढचं बघा हे जे एक्सप्लेनेशन दिलं, समजा आता चुकून हा क्वेश्चन असा विचारला की प्रूव्ह द अँगल ऑफ इन्सिडेंट इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन, तर तुम्हाला हे फिगर काढणे, फिगर पाहून आपल्याला रफली एक्सप्लेनेशन करायचं. डिटेल असंच करावं असं नाही आहे, हे आपण डिटेल दिलेलं आहे, पण रफली तर त्याला आपल्याला 1 मार्क असतो. त्याच्यानंतर प्रूफ आहे बघा, देअरफॉर CD रिप्रेझेंट काय दाखवतो आहे, NED कोणता अँगल दाखवतो, अँगल ऑफ आणि फ्रॉम असं जरी लिहिलं शॉर्टमध्ये, फ्रॉम द जॉमेट्री ऑफ फिगर दिसतं आपल्याला, फ्रॉम द जॉमेट्री ऑफ फिगर इट कॅन बी शो अँगल ऑफ इन्सिडेंट इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन, यू विल बी गेट 1 मार्क. म्हणजे 1 जर क्वेश्चन त्या टाईपचा विचारला तर. आणि जर फक्त डायग्रामच विचारला ड्रॉ, तर फक्त डायग्राम काढणं, अशी डायग्राम काढायची. असं जर प्रश्न असेल की ड्रॉ द रे डायग्राम शोविंग रिफ्लेक्शन ऑफ लाईट, तर फिगर आहे तर ह्या फिगरला 1 मार्क मिळेल. आणि खाली लेबलिंग देणं गरजेचं आहे. लेबलिंगमध्ये बघा AB हा इन्सिडेंट रे, CD हा रिफ्लेक्टेड रे, XY प्लेन मिरर, N नॉर्मल, हे बाजू साईडला लिहिणं गरजेचं आहे. तर हे झालं त्याचं. नंतर एक्सप्लेन द रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. आता हा एक लक्षात राहा, आतापर्यंत पेपरमध्ये हे 2 क्वेश्चन्स म्हणजे हा रिपीट क्वेश्चन होतोच, आयदर रिफ्लेक्शन और रिफ्रॅक्शन. आता बघा प्रूव्ह स्नेल्स लॉ ऑन द बेसिस ऑफ हायजीन्स वेव्ह थेरी असं पण विचारू शकतात, किंवा एक्सप्लेन द रिफ्रॅक्शन ऑफ लाईट ऑन द बेसिस ऑफ वेव्ह थेरी असं सुद्धा दे कॅन आस्क. असं जर विचारलं तिकडं बघा लेट X बी द प्लेन, ही पहिले फिगर. फर्स्ट ऑफ ऑल यू हॅव टू ड्रॉ द वेल फिगर. हे बघा आता हा वॉटर टँक किंवा ग्लास स्लॅब दाखवलेला आहे आपण. हा इन्सिडेंट रे P हा जो आहे AB इट इज द इन्सिडेंट रे बाउंडेड बाय PAQB किंवा QC हा झाला. नंतर इथं आल्यानंतर बघा इट टर्न्स टुवर्ड्स द नॉर्मल, दिस इज द रेअर मीडियम, दिस इज द डेन्सर मीडियम. व्हेन इट ट्रॅव्हल्स फ्रॉम रेअर मीडियम टू डेन्सर मीडियम दॅन बीम ऑफ लाईट और दॅट रेज टर्न टुवर्ड्स द, थोडा नॉर्मलकडे असा टर्न होतो आणि दॅन गोज स्ट्रेट. तर बघा अँगल ऑफ इन्सिडेंट दाखवलेला इथं आपण, इथं अँगल ऑफ रिफ्रॅक्शन दाखवलेला आहे, रिफ्रॅक्शन म्हणतो आपण. ही फिगर काढणं गरजेचं आहे आणि फिगर पाहून एक्सप्लेनेशन करायचं शार्टमध्ये, त्याला 1 मार्क पडेल तुम्हाला. त्याच्यानंतर हा प्रूफ मात्र तुम्हाला देणं गरजेचं आहे, याला 1 मार्क आहे की याचा साईन अँगल साईन I हा BC अपॉन AC, साईन R AD अपॉन AC. इथे AC कट झाल्यानंतर किंवा शार्टमध्ये लक्षात धरायचं कसं, इकडं बघा
हां V1 इंटू सी, व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन रेअर मीडियम टू व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन डेन्स मीडियम. आपल्याला प्रूव्ह काय करायचं, स्नेल्स लॉ, साइन आय इक्वल टू साइन आर इज इक्वल टू रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, दॅट इज द V1 अपॉन V2 किंवा C1 अपॉन C2, लाईक दिस आपल्याला प्रूव्ह करायचा हवा. साइन आय अपॉन साइन आर इज इक्वल टू V1 अपॉन V2 इथपर्यंत सॉल्व करणं आहे आपल्याला, पुढची काही गरज नाही आहे. हा झालं रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. त्याच्यानंतर त्याचं एक्सप्लेनेशन, हा वेगळा क्वेश्चन आहे. स्टेट अँड एक्सप्लेन द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्ज. स्टेट अँड एक्सप्लेन द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्ज. आपल्याला असा क्वेश्चन आलं तर असं लिहिणं गरजेचं आहे की व्हेन टू और मोर दॅन टू वेव्ज अराइव ॲट अ पॉईंट ऑफ अ मीडियम सायमल्टेनियसली, दॅन each wave produces its own displacement independent of the other waves, and the resultant displacement at the point is equal to the vector sum of the displacement due to the all waves. हे लिहिणं गरजेचं आहे. Let y1, y2, y3 dash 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 yn are the displacement due to the individual waves. Then the principle of the superposition of waves काय सांगते, state that रिझल्ट सगळ्यांची आपल्याला समेशन करायचं, बेरीज करायची, y इज इक्वल टू y1 प्लस y2 प्लस y3 प्लस डॅश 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 yn, आणि एक्सप्लेनेशन नंबर ऑफ वेव्स कॅन पास थ्रू द सेम मीडियम. हे गरजेचं आहे लिहिणं. नंतर डिफाईन इंटरफरन्स ऑफ वेव्स, हा वेगळा क्वेश्चन आहे. डिफाईन इंटरफरन्स ऑफ वेव्स अँड स्टेट अँड एक्सप्लेन द व्हॉट आर द टू टाईप्स ऑफ इंटरफरन्स. आता दोन टाईप्सचे इंटरफरन्स आहे. एका इंटरफरन्सला म्हणायचं कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स, दुसऱ्याला म्हणायचं डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. कन्स्ट्रक्टिव्ह म्हणजे काय, हा पॉझिटिव्ह म्हणू आपण. दोन पॉईंट मिळणार आपल्याला, ब्राईट पॉईंट, डार्क पॉईंट. ब्राईटला कन्स्ट्रक्टिव्ह म्हणू, डार्कला डिस्ट्रक्टिव्ह म्हणू. बघा आता कन्स्ट्रक्टिव्हमध्ये काय राहणार, व्हेन टू वेव्ज, दोन वेव्ज आहेत बघा, असं दोन वेव्ज आले आणि इकडून आले. व्हेन टू वेव्ज मीट ॲट अ पॉईंट, एका पॉईंटला भेटले. व्हेन टू वेव्ज मीट ॲट अ पॉईंट इन फेज, नॉट आउट ऑफ फेज, इन फेज, दॅन टू डिस्प्लेसमेंट आर ॲडेड करायचं आपल्याला. 2 + 2 4 म्हणणार आपण. 2 डिस्प्लेसमेंट काय करणार आपण, वी हॅव टू ॲड. देअरफॉर रिझल्टंट काय राहणार मग, 2 + 2 4 मॅक्झिमम. द रिझल्टंट डिस्प्लेसमेंट मॅक्झिमम ॲट दॅट पॉईंट. देन वी कॅन से दॅट द कन्स्ट्रक्टिव्ह, पण आपण त्याला आपण म्हणू शकतो कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स इज प्रोड्युस्ड ॲट दॅट पॉईंट. हा झाला कन्स्ट्रक्टिव्ह. आता डिस्ट्रक्टिव्हमध्ये आपल्याला विचारलेलं आहे, तर डिस्ट्रक्टिव्हमध्ये काय लिहिणार, सेम लिहायचं. व्हेन टू वेव्ज मीट ॲट अ पॉईंट, इथं इन फेज होतं, इथं फक्त आउट ऑफ फेज म्हणायचं. आपण आउट ऑफ फेज, दॅन म्हणजे 2 - 2 आपण काय म्हणू शकतो, 2 - 2 0. डिस्प्लेसमेंट ड्यू टू द टू वेव्ज अपोज इच अदर, देअरफॉर द रिझल्टंट डिस्प्लेसमेंट ॲट दिस पॉईंट इज मिनिमम. Resultant displacement at that point is a very minimum, and in this case we say that that is the destructive interference. Example दिला पहा, in case of interference of light at constructive interference, तिथं constructive मध्ये काय राहणार, bright point. destructive मध्ये काय राहणार, minimum, that is the dark point. In case of a superposition of waves at a constructive interference we get the maxima sound. साऊंड सेक्शनमध्ये सुद्धा आपण, साऊंड सेक्शनमध्ये सुद्धा हेच आहे, मॅक्झिमा, मिनिमा, वॅक्सिंग, वॅनिंग, लाईक दिस. आता हा एक वेगळा क्वेश्चन आहे. हा प्रश्न आता हा जो बोर्डावर लिहिलेला आहे तो तसा विचारणार नाहीत. स्टेट अँड एक्सप्लेन, दे कॅनॉट एक्सप्लेन, दे कॅनॉट आस्क स्टेट द कंडिशन फॉर स्टडी इंटरफरन्स पॅटर्न, बस असंच विचारणार. कसं राहणार, अबा एक्सप्लेन नाही राहणार. स्टेट दी कंडिशन फॉर स्टडी और स्टेशनरी इंटरफरन्स पॅटर्न. आपल्याला फक्त कंडिशन सांगायच्या, वेल डिफाईन इंटरफरन्स पॅटर्न बघण्यासाठी तेवढंच लिहायचं. द टू सोर्स ऑफ लाईट मस्ट बी कोहरंट, लगेच 1 मार्क पडेल. एक्सप्लेनेशन हे आपल्यासाठी आहे, हे एक्सप्लेनेशनची काय गरज नाही की कोहरंट म्हणजे काय. इफ द फेज डिफरन्स बिटवीन द टू सोर्स इज आयदर 0 असेल और कॉन्स्टंट, दॅन दे कॅन कॉल्ड ॲज अ कोहरंट सोर्स. इफ द कोहरंट आर डिराइव्ड फ्रॉम वन अँड द सेम ओरिजिनल. आता कोहरंट सोर्स कसं, एकाच लाईटपासून जर आपण 2 सोर्स बनवले तर दॅट इज कॉल्ड ॲज द कोहरंट सोर्स. दुसरा पॉईंट राहणार आहे, द टू सोर्स ऑफ लाईट मस्ट बी मोनोक्रोमॅटिक. एवढंच लिहायचं. 2 मार्काचा क्वेश्चन राहणार आहे, गिव्ह द कंडिशन. 4च कंडिशन लिहायच्या. आता मोनो म्हणजे काय, सिंगल. आबा
इफ अ सोर्स इमिट्स लाईट वेव्ह ओनली वन वेव्हलेंथ, एकच वेव्हलेंथ राहणार आहे, सिंगल वेव्हलेंथ, दॅट इज कॉल्ड ॲज द मोनोक्रोमॅटिक. एक्सप्लेनेशन देर इज नो नीड टू एक्सप्लेन. देन तिसरा पॉईंट राहणार, द टू सोर्स ऑफ लाईट मस्ट बी इक्वली ब्राईट, दॅट इज दे शुड इमिट वेव्स ॲट इक्वल ॲम्प्लिट्यूड. बस सफिशियंट झालं एवढं. अँड फोर्थ पॉईंट आहे, द टू सोर्स ऑफ लाईट मस्ट बी नॅरो, वेल डिफाईनसाठी दॅट इज द टू सोर्स ऑफ लाईट मस्ट बी नॅरो. नॅरो म्हणजे एकदम स्लाईट. आपण इफ दिस कंडिशन इज नॉट सॅटिस्फाईड, याचा उलटा विचार करा आपण. द सोर्स इज वाईड, समजा नॅरोच्या ऐवजी वाईड आहे, दॅन इट इज अ इक्विव्हॅलेंट टू द नंबर ऑफ narrow source and each emits light waves which is interference with each another, then instead of getting two wave trains from two source we get a number of trains if the source are not wide. हे explanation आहे. The resultant interference pattern cannot be sharp and clear. Fifth point आहे, the two source should be close to each other. आपल्याला एक्स्ट्रा लिहिलं, आपण 4च लिहिले तरी चालते. तर हा झाला त्याचा. नेक्स्ट क्वेश्चन आहे ह्या चॅप्टरमध्ये बघा, एक्सप्लेन द कंडिशन फॉर, हे झालेलं आहे, कंडिशन फॉर डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स आणि कंडिशन फॉर कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. कंडिशन फॉर कन्स्ट्रक्टिव्ह. आता बघा, कन्स्ट्रक्टिव्ह म्हणजे काय राहणार आहे, ब्राईट पॉईंट राहणार आहे. कसा राहणार आहे, इन फेज का आउट फेज, इन फेज राहणार आहे. वेन टू लाईट वेव्ज मीट ॲट अ पॉईंट इन फेज, हे आपल्याला कंडिशन जर विचारल्या तर. दॅन द कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स इज प्रोड्युस्ड, देअर फॉर द पॉईंट अपियर ब्राईट, देअर फॉर ब्राईटनेस. आता ब्राईटनेससाठी काय राहणार, द टू लाईट वेव्स मस्ट मीट इन फेज, दॅट इज द फेज डिफरन्स बिटवीन दॅम. आता फेज डिफरन्स हा आपल्याला 0 राहणार किंवा 2 पाय, 4 पाय, 6 पाय, डॅश डॅश डॅश. म्हणजेच वी कॅन से, आता याला अल्टरनेटिव्ह असं म्हणू शकतो, पाथ डिफरन्स बिटवीन दॅम, 0ला 0, 2 पाय म्हणजे 2 पाय म्हणजे 1 लॅम्बडा, 2 लॅम्बडा, 3 लॅम्बडा, डॅश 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 n लॅम्बडा. पण आपण पाथ डिफरन्स बघा, आता हे इक्वेशन आपल्याला लक्षात ठेवायचं. पाथ डिफरन्स इज इक्वल टू n लॅम्बडा. इन जनरल पाथ डिफरन्स इज इक्वल टू n लॅम्बडा, व्हेर n इज इक्वल टू वी कॅन कीप 0, 1, 2, 3. देअरफॉर फॉर ब्राईट point path difference between the two light waves must be integral multiple of n wavelength. याला म्हणायचं path difference for constructive interference, path difference is equal to n lambda. That is the integral multiple of the wavelength. आणि हा बघा, this is the condition for destructive interference. आता अगोदर सांगितलं for what, that is the destructive आउट ऑफ फेज. डार्क पॉईंट का ब्राईट पॉईंट, डार्क पॉईंट. बघा, व्हेन टू लाईट वेव्स मीट ॲट अ पॉईंट, काय म्हणायचं, एक वाक्य टाकायचं फक्त, आउट ऑफ फेज. देन डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स इज प्रोड्युस्ड ॲट द पॉईंट, देअरफॉर द पॉईंट अपियर डार्क, देअरफॉर फॉर डार्कनेस ॲट अ पॉईंट द टू वेव्स मस्ट बी मीट आउट ऑफ फेज. म्हणजे बघा, आउट ऑफ फेज म्हटल्यावर द फेज डिफरन्स बिटवीन दॅम पाय, 3 पाय, 5 पाय, 7 पाय, म्हणजे ऑड मल्टिपल राहणार आहे. आता पायला म्हणणार आहे आपण λ/2, 3 पायला म्हणणार आहे 3 λ/2, 5 पायला म्हणणार 5 λ/5, डॅश डॅश डॅश. म्हणजे इन जनरल म्हणणार आपण पाथ डिफरन्स इज इक्वल टू n + 1/2 लॅम्बडा, किंवा वी कॅन से लाईक दिस, हे 2 इकडे जर नेलं 2n 1 λ/2, वेअर n इज इक्वल टू 0, 1, 2, 3. किंवा असं पण म्हणू शकतो, पाथ डिफरन्स इज इक्वल टू n - 1/2. म्हणजे दस फॉर डार्क पॉईंट, हे लक्षात धरा वाक्य, द पाथ डिफरन्स बिटवीन द टू लाईट वेव्स मस्ट बी, दिस इज द ऑड मल्टिपल ऑफ द हाफ वेवलेंथ. ऑड मल्टिपल ऑफ द हाफ वेवलेंथ. इन दिस वे हा चॅप्टर बघा झाला. आता पुढचा जो आहे हा थोडा मोठा क्वेश्चन आहे. असं समजा विचारलं की गिव द थिअरी ऑफ इंटरफरन्स पॅटर्न, गिव द थिअरी ऑफ इंटरफरन्स पॅटर्न. बघा, आपल्याला अशी सिस्टमॅटिक फिगर काढणं आहे. बघा, 2 स्लिट्स जे दाखवलेले, ए दिस इज ऑल्सो स्लिट. हे लाईट फ्रॉम व्हेअर, म्हणजे हे लाईट कुठून आले हे आपण दाखवायची गरज नाही आहे. ए बी, दिस इज द 2 स्लिट्स. ए फॉल्स अपॉन एम, बी फॉल्स अपॉन एन. दिस इज द स्क्रीन. ए एम
B, N. This is the total screen. Now Q, it is a take any point. Q हा कोणताही पॉईंट घ्या and join AQ and BQ. बघा एक्सप्लेनेशनमध्ये कसं लिहायचं की draw the figure like this. The distance between the two slit. बघा दोन स्लिट मधलं डिस्टन्स A आणि B. स्मॉल D. A आणि B मधलं डिस्टन्स किती आहे? हा स्मॉल D. दोघा सेंटर पॉईंट कोणता आहे? O. A आणि B मधलं D म्हणल्यावर AO किंवा OBचं अंतर काय झालं? D/2 लाईक दिस. नाव दिस इज द OP. हा मिड पॉईंट आहे. P Q इट इज अ डिस्टन्स. Q इट इज अ पॉईंट फ्रॉम द पॉईंट P ॲट अ डिस्टन्स X असं लिहावं लागणार आहे. Q इट इज अ एनी पॉईंट. Q इट इज अ एनी पॉईंट केप फ्रॉम द P ॲट अ डिस्टन्स X असं म्हटलं तरी चालेल. तर हे झालं त्याचं एक्सप्लेनेशन. आणखीन एक राहिलं सांगायचं. कॅपिटल D इट इज द डिस्टन्स बिटवीन द सोर्स आणि स्क्रीन. कॅपिटल D बघा हे लक्षात धरायचं. याच्यावर न्यूमेरिकल असतात. इन द न्यूमेरिकल कॅपिटल D व्हॉट इज मीन बाय कॅपिटल D, व्हॉट इज मीन बाय स्मॉल d, व्हॉट इज मीन बाय X. ह्या व्हॅल्यू आपल्याला लक्षात राहण्यासाठी हे माहीत पाहिजे त्याचा मिनिंग. बघा आता त्याचं लेट लॅम्बडा इज द वेवलेंथ ऑफ लाईट इमिटेड बाय द टू. हे लिहिणं गरजेचं आहे. द परपेंडिक्युलर बायसेक्टर, इकडे बघा परपेंडिक्युलर बायसेक्टर AB. दिस इज द परपेंडिक्युलर बायसेक्टर separated by the distance small d, producing an interference pattern on the screen. On the screen consist of alternate. आता हा जो Q पॉईंट आहे, दिस इज द Q पॉईंट. हा एकदा ब्राईट राहणार आहे, एकदा डार्क राहणार आहे. ब्राईट केव्हा राहणार आहे, डार्क राहणार आहे, कन्स्ट्रक्टिव्ह केव्हा राहणार आहे, डिस्ट्रक्टिव्ह केव्हा राहणार आहे. आता द स्क्रीन विल कन्सिस्ट ऑफ alternate bright and dark point. Let Q be the point on the screen at a distance. किती डिस्टन्सवर आहे? X. किती डिस्टन्सवर आहे? X from the point P. The path difference between the light waves meeting at the point. आता path difference किती राहणार आहे? आता BQ minus AQ. BQ minus AQ हा राहणार आहे path difference. In the right angle triangle BNQ. इकडे बघा BNQ हा त्याला राईट अँगल ट्रायंगल बेस perpendicular hypotenuse. It a right angle triangle in the right angle triangle BNQ by the Pythagoras theorem. BQ square is equal to BN square. BQ square is equal to BN square plus NQ square. Then write down BQ square as it is. BN ची किंमत किती आहे? कॅपिटल D स्क्वेअर. NQ ची किंमत किती आहे? हे पहा N पासून Q पर्यंत. हां P पासून Q पर्यंत. दिस इज द X अँड दिस इज द X प्लस D प्लस 2. मग इथे लिहायचं X प्लस D/2 होल स्क्वेअर. वी कॅन कीप लाईक दिस X स्क्वेअर. याचा सॉल्व करून आपण असं राहणार आहे. तर इन ट्रायंगल AMQ बघा आता AMQ AQ स्क्वेअर इक्वल टू AM square plus MQ square. Keep the values like this, then we get the like this. So subtracting we get, हे बघा हे साला calculation part, we get like this. Path difference is equal to XD upon capital D. This is the formula. Path difference is equal to XD upon capital D हा जनरल फॉर्म्युला आला. क्वेश्चन नंबर 3 मध्ये path difference is equal to XD. आता इथं बघा X it is the distance between the two source. Small X it is the distance between the mid point to bright point. D it is the distance between the two source. Capital D is the distance between the source आणि screen. From equation 1 आणि 3 in general हा Q point आता bright केव्हा राहणार आहे? When there is the constructive XD/D is equal to N lambda constructive. तोच point dark कधी राहणार आहे? Destructive. Understand? Another question is in this chapter. बघा आता कधी कधी असे विचारतात की ड्रॉ अ वेलेबल डायग्राम ऑफ बायप्रिझम एक्सपेरिमेंट. डिस्क्राईब फ्रेशनल्स बायप्रिझम एक्सपेरिमेंट टू डिटरमाइन द वेवलेंथ ऑफ मोनोक्रोमॅटिक असं किंवा द रे डायग्राम ऑफ बायप्रिझम एक्सपेरिमेंट. फक्त कधी कधी विचारतात ड्रॉ अ वेलेबल डायग्राम ऑफ बायप्रिझम एक्सपेरिमेंट. आपल्याला प्रिझम, दिस इज द प्रिझम B. ही प्रिझम आहे. दोन सोर्स दाखवलेत S1 S2. बघा S1 हा लाईट हा इथं पडल्यानंतर
बाय द ॲप्लिकेशन ऑफ प्रिझमच्या नियमानुसार दिस विल बी फॉल्स अपॉन दी स्क्रीन. हा सरळ गेला, हा सरळ गेला. त्याच्यानंतर हा इथं असं करायचं फिगर प्रॅक्टिस करताना 1 2 3 4. हा बॅकवर्ड दाखवा, इथून बॅकवर्ड S1, हा बॅक पण दाखवा, हा बॅक S2. S1 S2 आर द टू लाईट, S इट इज द मिड पॉईंट. आणि इथं आपल्याला असं दाखवायचं, इथं ब्राईट डार्क ब्राईट आहे अँड दिस इज द आयपीस. ही फिगर आपल्याला विचारू शकतात फक्त की फिगरला 1 मार्क आणि खाली लेबलिंग द्यायचं. ई म्हणजे काय, एस म्हणजे काय, बी म्हणजे बायप्रिझम, बस इट एक्स्ट्रा. याची काही तेवढी काही गरज नाही आहे. हे बघा एक्सपेरिमेंटल सेटअप दाखवला आहे. हा बायप्रिझम आहे, हा कॉन्व्हेक्स लेन्स आहे, आयपीस आहे. त्यानंतर एक्सप्लेनेशन आहे, लॅम्बडा इज इक्वल टू XD वगैरे वगैरे. याची काही तेवढी गरज नाही. मेजरमेंट ऑफ, हां जर लॉंग क्वेश्चनमध्ये विचारला की हाऊ मेजरमेंट ऑफ कॅपिटल D, फक्त एक्सप्लेनेशनमध्ये एवढंच यायला पाहिजे. दिस इज द डिस्टन्स बिटवीन द सोर्स ऑफ लाईट अँड स्क्रीन, 1 मार्क. मेजरमेंट ऑफ X, O पॉईंट टू Q पॉईंट. टू अंडरस्टँड द डायफ्रॅक्शन ऑफ लाईट, हा सेपरेट क्वेश्चन असू शकतो. व्हॉट इज मीन बाय डायफ्रॅक्शन. डायफ्रॅक्शन म्हणजे काय, ते फिगरची काय तेवढी आवश्यकता नाही आहे, पण समजून सांगण्यासाठी याचं थोडंसं रिडिंग करून हे पण डायफ्रॅक्शन लक्षात येईल की व्हॉट इज द डायफ्रॅक्शन. नाव दीज आर द सम एक्झाम्पल शॉर्ट सम क्वेश्चन्स, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स म्हणू आपण की ह्या ऑप्टिक्स वेव्ह ऑप्टिक्समध्ये क्वेश्चन नंबर 1, स्टेट हायजीन्स प्रिन्सिपल अँड एक्सप्लेन हायजीन्स कंडिशन फॉर स्पेरिकल वेव फ्रंट और प्लेन वेव फ्रंट. हे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन दिलेले आहेत. हे तुम्ही फक्त पाहून घ्या. ह्या टाईपचे इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्याच्यापैकी प्रश्न 100% येणार. डिराईव्ह द लॉज ऑफ रिफ्रॅक्शन किंवा डिराईव्ह द लॉज ऑफ रिफ्रॅक्शन ऑफ लाईट युजिंग हायजीन्स प्रिन्सिपल. स्टेट अँड प्रूव्ह द ब्रिस्टिल्स लॉ ऑफ पोलरायझेशन. लाईक दिस. हे 10 क्वेश्चन आहेत. 10 क्वेश्चन इम्पॉर्टन्समध्ये हे तुम्ही करून ठेवायची. 10पैकी कोणतेही 3 ते 4 क्वेश्चन 100% यू विल बी गेट बेनिफिट ऑफ दॅट. नमस्ते.